मित्रांनो, आम्ही आज आलो आहे कोकणात. 2 दिवसाच्या मासे खाऊन थकल्यानंतर आम्ही आज व्हेज बिर्याणीचा बेत आखला आहे. यासाठी पहिल्यांदा आपण घेणार आहे सोयाबीन, त्यानंतर बटाटा, त्यानंतर तुम्हाला त्याच्यामध्ये फ्लॉवर, वाटाणे, त्यानंतर बारीक केलेले टोमॅटो, त्यानंतर याच्यामध्ये टाकणार आहे कोथिंबीर, त्यानंतर याच्यामध्ये आपले आहेत मसाले. यामध्ये कसुरी मेथी, हळद, मसाला, खडा गोडा मसाला, मिरची पावडर आणि बिर्याणी मसाला, हे सर्वच मसाले यामध्ये मिक्स करणार आहोत. त्यानंतर यामध्ये घालणार आहोत आपण दही. यामध्ये आपण दही घातल्यानंतर हे सर्व हे झालं दही. त्यानंतर आपण यात घालणार आहोत 1 पुडी तयार आलं लसूण पेस्ट, यानंतर हे सर्व मिश्रण एकत्र करून घेणार आहोत. यानंतर आपण हे सर्व मिश्रण चमचेच्या साहाय्याने एकत्र करून घेणार आहोत. हे सर्व मिश्रण एकत्रित चांगले मिसळून झाल्यानंतर हे आपण अर्धा तास मुरवण्यासाठी ठेवणार आहोत.